डॉक्टर बी आर आंबेडकर क्रीडा संकुल कोरगाव पेडणे ह्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तान व्यासपीठावर विराजमान असतात म्हणजे लागीची इष्ट आणि तुमचे सगळ्यांचे लाडके आमदार आदरणीय प्रवीणजी आर्लीकर, त्याचप्रमाणे आमचे हरमलगावचे जिल्हा पंचायत सदस्य श्री रंगनाथ कशाळकरजी, या भागातलो प्रथम नागरिक आणि जी ज्या भागानुस हो आज क्रीडा संकुल उभं असा किंवा त्याचे उद्घाटन जाता त्या ह्या कोरगावच्यो सरपंचा बाय अनुराधा कोरगावकर, म्हणजे डायरेक्टर ऑफ स्पोर्ट्स अँड युथ अफेअर्सचे संचालक श्री अरविंद कुटकर, स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ गोवाचे खजिनदार श्री प्रज्योतबाब चोडणकर, ज्यांच्या नेतृत्वा सखल ह्या संपूर्ण संकुलाची आराखडो तयार झालो आणि त्याचे इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन झाले ते या स्पोर्ट्स ऑथॉरिटीचे चीफ इंजिनियर मॅडम साधना बांदेकर, आमचे उपसरपंच आमचे डॉक्टर विवेक परवार, त्याचप्रमाणे निलंबाई आणि ह्या माचेर उपस्थित आशिल्ले सगळे ह्या ग्रामपंचायतीचे पंचायत सदस्य, सभागृहात मुखार आशिल्ले सगळे म्हणजे पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मिडिया, ज्यांनी तुमचे आमचे सुंदर असे स्वागत केले, त्या समय नृत्याच्यो सगळ्यो म्हणजे कलाकार भयणी, हा उपस्थित आशिल्ले सगळे खेळगडे म्हणजे विविध डिपार्टमेंटा कडेन अटॅच आशिल्ले सगळे कार्यकारी अधिकारी, म्हजे सगळे पेडणेवासियांचे भाव भयणी, तुमकां सगळ्यांक म्हजो परत एकदा मायमोगाचा नमस्कार. सगळ्यांत पयलो अभिनंदन करता सगळ्या पेडणेकारांचे आणि खास करून कोरगावकारांचे, ज्यांच्या सेवेक आज डायरेक्टर ऑफ स्पोर्ट्स अँड युथ अफेअर्स अर्थात आमच्या गोंय सरकारान एक मोठे आज वास्तू तुमचे खातीर आज संपूर्ण करता. आणि तुमच्या सगळ्या कडेन मागतलोय तितलेच की ह्या वास्तू जरी आज आम्ही तुमचे कडेन आज कोरगावच्या लोकां खातीर लोकार्पण केल्ले असत, त्याची सांभाळ करप हे त्याच कोरगावकरांच्या मनात भीतर असपाक जाय. जर मनान जर असले जाल्यार हात आपोआप फुडें येतले हे सगळे सांभाळपा खातीर. आज ह्या संकुलाची जवळजवळ 4,07,00,000 रुपये खर्च करून वट्ट ही जी आज आम्ही बांधणी केलेली असत आणि ही बांधणी करता असताना ज्या वेळाचेर हा जुलै महिन्यात हांगा आयलो, आमदार सरपंच आणि बाकीचे सगळे पंच सदस्य आणि ह्या खेळा मळा वयले सगळे खेळगडे घेऊन हेजे मी इन्स्पेक्शन केले, त्या वेळाचेर जाणून आयले की वट्ट जवळजवळ 13,000 स्क्वेअर मीटर ही आमची जमीन असा. आणि म्हणजे एक स्वप्न हा ज्या वेळाचेर ह्या खात्याची जबाबदारी हांवें म्हज्या खांद्याचेर घेतली, त्या वेळाचेर म्हजे सगळे जे अधिकारी जे आशिल्ले त्यांच्या बरोबर हांवें सभा घेतली, बैठक घेतली आणि एक गोष्ट सांगली, संपूर्ण गोंयान भितर जितले कॉम्प्लेक्स इनकम्प्लीट असतात, अर्धवट असतात, ते पहिलं पूर्ण करात आणि लोकार्पण करात. कारण प्रत्येक गोयकाराचो टॅक्स पेयराचो पैसो असोच तरेचो अर्धवट उरपाक जायना, त्याचो पुरेपूर वापर जो असा तो लोकांनी करपाक जाय. आणि म्हणूनच आज म्हाका ह्या खेळा आणि युवा व्यवहार खात्याची जबाबदारी घेतल्यार 2.5 वर्ष झाली, पण म्हजे मतदार संघान हांवें अजून एक पर्यंत प्रोजेक्ट चालीक लायले ना. कारण हांव सदां तशें दिसता की आपूण उपाशी रावून दुसऱ्या ज्या वेळाचेर आमी हे मदत करतले त्यांनाच त्या मनुष्याचे एक दानत्व म्हणतात ते हे जपता. आणि म्हणूनच आणि ज्या वेळाचेर आम्ही लोकांक हॅप्पी करतले त्या वेळाचेरूच लोक जे खाते आमच्या खानाचेर दिल्ले असा ते खऱ्या अर्थान आज गोयकारां खातीर उपयोगाक येतले अशें हांव म्हणटलो. ह्या संकुलाक जोडून जशी आमचे सरपंच बाय आणि आमच्या आदरणीय आमदारान आमच्या कडेन मागणी केली आशिल्ली, त्या वेळार केली आशिल्ली, ज्या वेळाचेर हांव आयलो त्या वेळाचेर म्हाका दिसलो की हो फुटबॉल जसो ग्राउंड जो आसा, सुंदर असो ग्राउंड जो आसा,
त्याची सिटिंग कॅपॅसिटी जी असत ती खूपच कमी असत. म्हणून माझ्या चीफ इंजिनियरच आणि बाकीचे सगळे इंजिनियर आम्ही डायरेक्शन दिले ह्याची सिटिंग कॅपॅसिटी वाढवपाक जाय. त्याचप्रमाणे संपूर्ण जो त्यांची एक मागणी आशिल्ली की व्हॉलीबॉल ग्राउंड गरज असत. आणि हे सगळे खेळाडू किंवा तुमच्या सारखेले स्पेक्टेटर ह्या खेळाडूचे ज्यांना मन की त्यांची मनभावना उंचवपा खातीर येतलो त्यांना काही खेळगडो म्हणतलो की माका अल्प आहार किंवा कॅन्टीनची गरज आहे. त्याचबरोबर आमची सगळी जमीन जी असा ती राखण करपा खातीर त्याका संरक्षण भिंत जाय. आणि हो आमचा बॉल जो खेळगडे उडयतलो तो रस्त्यावर पावपाक जायना म्हणून टोटल जे आमच्या रस्त्या सायडीन टोटल मोठी मेश किंवा फेन्सिंग जावपाक जाय हे त्या वेळाचेर दिसले. आणि आज हे सगळे काम करता असताना वट्ट आणि 1,72,00,000 रुपये खर्च करून हे सगळे साधन सुविधा पुरे करपाची जबाबदारी आणि हा शब्द आज कोरगावकरांना देता. आणि येणाऱ्या एका वर्षा भीतर हे काम पूर्ण जातले हे म्हणजे तुमचं उत्तर जाऊन असा. खंचो एक कॉम्प्लेक्स ज्या वेळेचेर आम्ही हातात घेता त्या वेळेचेर तो परिपक्व असपाक जाय. कोणूच एक खेळगडो आयलो किंवा खंयचे तरी भायले देशांचे किंवा परराज्यांचे ज्या वेळेचे लोक येतले हो इनकम्प्लीट असा असे म्हणून फावपाक जायना. ते सगळे साधन सुविधा उपलब्ध असपाची गरज असा. आणि जो संकुल ज्या जेचे नाव आज या संकुलात देतात ते डॉक्टर B.R. आंबेडकर जे आमचे राज्य घटनेचे शिल्पकार. आज फक्त आदरणीय आमदार प्रवीण बाब आल्लेकर त्या घटनेच्या आधाराचेरच तो एकटोच हंगसर आमदार झाले ना. असे हजारो आमदार जाऊन गेले ते आमदार आम्ही सोडून दियात सरपंच सोडून दियात पण आज चार अक्षर जे बहुजन समाजाच्या पदरांची पडले पहिली त्याची एकमेव क्रांतिकारी शिल्पकार जो आशिल्लो तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आशिल्लो. आणि म्हणून तुमच्या सारखेलो आज आणि म्हणजे सारखेलो मनीस आज तुमच्या मुखार आज चार शब्द उलोवपाक लागलो. राज्य घटनेची स्फूर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांक खंयच्यान आली खबर असा तुमकां? ज्या वेळाचेर डॉक्टर B.R. आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरान 10वी पास उत्तीर्ण केली मुंबईच्या शहरात त्याचे एक सन्मान केलं गेलो. आणि तो सन्मान केला गेल्यानंतर कुलकर्णी हो त्याचा जो टीचर जो आशिल्लो त्या सन्मान सोहळ्याच्या निमित्तान त्याका एक पुस्तक तणीन एक प्रदान केले. त्या पुस्तकाचे नाव आशिल्ले गौतम बुद्ध. आणि डॉक्टर B.R. आंबेडकर एका पुस्तकान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका पुस्तकान बरोवन दवरता घडये मुंबईच्या शहरान जर म्हजो जर सन्मान जाऊन आशिल्लो आणि त्या कुलकर्णी सरान जर म्हाका एक पुस्तक जर भेट दिवन आशिल्ले जाल्यार घडये ह्या राज्य घटनेचो हांव शिल्पकार आसतालो वो ना आसतालो हे म्हाका काय खबर ना. पण हांव प्रामुख्यान सांगपाक सोदता त्या पुस्तकाच्या वाचनाच्या माध्यमातल्यान हांव जो मुखार मुखार वयर सरलो जे पंख जे हांव मारपाक लागलो त्या ह्या राज्य घटनेची शिल्पकार म्हणून म्हणजे आज नाव आज कोरले गेल्ले असा. आणि एकाच हांव गुजोड दिता असताना आमचे मित्र कृष्णाबाब पालेकर पुस्तकाचे महत्व किती असं पहिली हे ताणे आपल्या आपल्या शब्दांतल्यान सांगितले असं. भावांनो आम्ही ज्या वेळाचेर खंयचो एक सरकार सरकार म्हणजेच प्रत्येक आम नागरिक जो घाम गळयता कष्ट करता रक्त आटयता आणि हे सरकार म्हणजेच जो आमदार हांव असा मंत्री असा किंवा माझे अधिकारी असा किंवा सरपंच असा जिल्हा पंचायत असा हे फक्त सरकाराक नाव असा. पण खरो जर सरकार आणि मायबाप जर कोण जर असा जर या म्हणजे स्वाभिमानी अभिमानी गोयकार जाऊन असा ज्याची अपेक्षा असपाक जाय की हांव जो टॅक्स पेयर्स तो पैसो जो पेड करता त्याची हिशोब लेखा जोखा प्रत्येकान मागत आणि प्रत्येकान तो कसो तरेचो वापरता त्याचे लक्ष दवरप हे तुमचे सगळ्यांचे कर्तव्य जाऊन असा. आज ज्या वेळाचेर फुटबॉल मैदानाचे आज उद्घाटन जाल्ले असा
संपूर्ण गोयचेर जर आम्ही ते लक्ष जर मारले मजे बलबणाच्या जमुलेता मजे नंतर जे सिनियर जे असा त्यांच्यानी कितीतरी हाल अपिष्टे काढले हे मला खबर ना पण आम्ही माडांच्या त्या भीतर शेकऱ्यांचेर किंवा शेतांचे त्या खुणकुला आम्ही खेळटाले गोयचे चार पांच खेळगडे जे फुटबॉल महान जाऊन गेले पहिली त्याच मातीन शिकिल्ले आशिल्ले ज्यांचे कडेन मैदान नाशिल्ले अशे मैदानाचेर ग्रास नाशिल्ले पण खडतर रस्त्यांचेर किंवा कोणानी खेळटाले आणि तांणी आपले भारताचे प्रतिनिधित्व केले हे खेळगडे त्या देवळाचेर निर्माण झाले परंतु आजचे आमच्या युवा दमाच्या पिढीक त्या देवळाचे पायांक शूज घालपाक सुद्धा त्यांच्या कडेन पैसे नाशिल्ले फातराचेर बसून पायांचे फुट्स जे असतात पहिली बोट जी असतात पहिली पायांची ती रक्तबंबाळ जाताली तरी असताना तो खेळगडो त्याच जमान त्याच नेटान त्याच जोशान त्याच फुटबॉलाक घेऊन खेळटालो पण आज भुरग्यांची मानसिकता आज बदललेली असा भुरग्यांक सूट बुटान आपले जर्सी हे सगळे काही गोष्टी जाय पडटा आणि ती गरज असा असं हांव मानतलो अशा तरेचे ग्राउंडाची गरज असा हे आज डेव्हलप्ड ज्या वेळाचे आम्ही देश म्हणतात राज्य म्हणतात त्या वेळेस जावप हे तितलेच महत्वाचे असा एक वेळाचेर गोंय राज्यात आमच्या अशा तरेचे मैदान नाशिल्ली पण आज गोंय राज्यात तरी फुटबॉलाच्या मैदानाचेर तरी काणकोणचे ते पोतान तू ह्या पेडणे पर्यंत शेकड्यांनी मैदान आज माझ्या स्पोर्ट्स डिपार्टमेंटने तयार केले असतात आणि त्याचप्रमाणे एनजीओ आणि वेगवेगळ्या क्लबांनी निर्माण केले असतात पण गोयचो फुटबॉल जो असा पहिली आज खरी आज खटत गेल्लो असा